वय खाऊन बघ कसा झालं सांग चव प्रेक्षकांका. आम्ही बनवतोय आई घे. कशी आल्यात गे? एकदम मस्त खमंग. माझ्या हाताची हाताने बनवल्यावर आणखीन गोड ना. आणखी चव येईल माझ्या नातीन आज काय करतो आपण? नारळाची काप आंबो घालून पहिला शिरो दाखवला आपण, हापूस आंब्याचा शिरो. आणि आता चुन कापा दाखवतो आंबो घालून. होय ना, आईची खासियत आहे ही पण. तर त्यासाठी काय काय लागतं आहे? त्याच्यासाठी ह्या खाऊन काकीच काटलेला खोबरा 2 पेले. 2 पेले. हा आता साखर ह्या पेल्याचं माप घेतलं. ह्या पेल्याचा माप घेतला. हे पेले 2 खोबरा, हे तसे 2 पेले साखर आणि एक वाटी छोटी वाटी आंब्याचं गर लागतो आपल्याला एवढाच. आणि मग वेलची पूड व्हायची, वेलची पूड जराशी आणि तूप लागतं. तुपाक जरा तूप आणि पळपटाक लावतो. चला सुरुवात करूया ना. हा सुरुवात. आई आता काय टोप तापत ठेवलं ना आपण? टोप तापत ठेवलं त्याच्यात जरा तूप टाकून तळभर करतले. पाणी सुकान दे. आई ह्या सांग जेवढा खोबरा तेवढीच साखर. म्हणजे समप्रमाण ना. हा हे टोप तापलं. हा तूप घाल. फक्त टोपाला लागेल एवढा तेवढाच काही नाही. हा तेवढीच आता हे खोबरा घालते त्याच्यात. 2 पेले. 2 पेले साखर घाल. तो घे पेला. जेवढा ओला खोबरा तेवढी तेवढीच साखर. या प्रमाण लक्षात ठेवा तुम्ही पण, त्यानुसार करा. बस हा हा हे बघा 2 पेले साखर आणि तेवढंच आंब्याचं गर 1 पेला. 1 पेलो. पण आंब्या तो काय जास्त किती घालायचं आहे? आवडीप्रमाणे घालायचं. आपल्या काय जास्त वेळ तर बरंच वेळ तयार होतं गॅस जातं. म्हणजे पातळ होतं. हो पातळ सुकूक वेळ लागतो. म्हणजे आता आपण 1 वाटी घातलं. हो आई जास्त पण घालता नाही ना? जास्त पण घालता नाही. जास्त घातलं तर बरंच वेळ ढवळूचा लागत. आणखी सुकाचा नाही. सुकाचा नाही. म्हणजे वड्या कापा पडतली नाही. कापा पडतरी नाही. तपतपीत होतं. त्याचा महत्वाचा काम म्हणजे काय? ढवळूचा काम महत्वाचा. म्हणजे ते सुटत येईपर्यंत ढवळू खाय सुटा खाय गोळ होईचा तर ढवळू खाय. किती वेळ लागतो तरी आपल्या? 2 तास लागत. होय. अरे बापरे. म्हणजे जास्त जर आमरस घातलं तर भरपूरच वेळ लागतो. भरपूर. जरा पातळ झाला ना. या पातळ झाला हे तो गोळ होईत अगत या ढवळू खाय टोपाचा सुटा टाकत. गॅस मोठं ठेवायचं. गॅस थोडं वेळ मोठं मग बारीक करायचं. गॅस म्हणजे घट्ट होतील की मग बारीक करायचं. नाही तर हे होत तो कलर जाय. चुलीवर करायचं असतं त्यावेळी आग पाठीवाळाची करे असत नाही. चूल तापलेली त्याच्यावर काय वाटायचं नाही. काय वाटायचं ना. किती वेळ लावला तर या थोडा वेळ गॅस फुलासाने आणि मग सुटत तिला ना 1 जीव झालं का सुटत येते तेव्हा मग कमी करू. होय जाते 10 मिनिटं 15 मिनिटं जाते. अर्धो तास जातो थापी बिपी लागेल. सोपे असा फक्त ह्याच काम जरा आई ह्या का लावचं असतं काय की खोबऱ्या मिक्सरला लावते मी. पिपलेन येतात मला. त्याच्यात आंबवा म्हणू नको. आता नुसतं असे केलं तर मिक्सरला लावलं तरी चालतं. मिक्सरला लावला ना का प्लेन येतात कापा. म्हणजे आपल्या बर्फी सारखी अगदी. हा आणि जर बारीक खोबऱ्या का एकदम किसला तर नको लाव म्हणजे हळूहळू किसूक होय ना. या बरा किसल्या ना. आणि इकडे नारळ कसं होय आहे? नारळ रसातच होय ताजू. म्हणजे ओलो नारळ. म्हणजे ओलो नारळ आपण मोदकात जसं घेतो तसं ना. तसं त्याच्यापेक्षा जरा कोवळ असतो तरी चांगली. सुकत येता पण अजून सुका खाया बराच. असं ढवळतच राहायचा आणि गोळ होय किलो काय मग गॅस कमी करून थोडा वेळ ढवळायचा. गोळ म्हणजे साईडने सुटत येऊ खोया ना. एकत्र येऊ पाहिजे. चिकटता नाही. एकत्र गोळा यायला पाहिजे. येता लवकरच यावं असा नाही काय. आपण एकदम मोठं गॅस ठेवलं ना. हो तो लवकर हो काय म्हणून मोठं ठेवलंय. तुझी घाय आहे ना. पण नागात टोकतं भीती आहे. नाही लागतं महत्वात लक्ष ठेव.
आईच्या देखरेखीखाली सगळा चाललेला काही एक लागायचा ना. आणि ह्या असं ढवळतच रवायचं ना गे. ढवळत राहायचं लागत म्हणून. आणि अगे ह्याच्यात आपण ह्या घालतो, गुळ घालू शकतो काय? गुळाची पण होतात. गुळ घालायचं कसं घालायचं तेवढंच प्रमाण. तेवढाच प्रमाण साखर गुळाचं. जेवढी घ्यायची तशीच घ्यायचं. तेवढं आम्ही केला कोंड्यात त्या दिवशी. आणि काय करायचं तसाच घालायचं, असं काही फरक नाही ना. काय गुळ फरक किस ह्या करून घ्यायचा. 4 नारळाची केली ते काय 1 किलो गुळ घातला. हा हो मग त्या गुळ काय बारीक करून घ्यायचा आणि आता घालू तसंच घालायचं. तसाच घालायचा एकदमच. म्हणजे जेवढं तसंच ना. आणि वयाचा अगोदर गुळ वितळून घ्यायचा हा. आणि मग खोबरा घालायचा. नाही पण प्रमाण तास ना. होय तर शेंगदाण्याचा पूड घालायचा. रवो होय तर भाजून घालायचो. रवो घालतो कशासाठी? रवो घातलं काय मग ते जरा हे होतं चिकचिकीत होतं पण मग हे सुकतं ते म्हणजे घट्ट राहतं. घट्ट राहतं. अजून होऊ दे ना थोडा वेळ. होय तर मग फुगत राहा. तोपर्यंत लावतो तेल लावलं. तूप लावलं का? या बघ थापूच्या ह्याच्यावर. पोळपाटा काय तूप लावून घेतो ना. हो तूप लावून घेते पटाक. त्याच्यावर थापूच्या ह्याच्यावर. हो याच्यात थापू काही येत मग डसाची नाही. याचं राखणं आई आता आंब्याचं सीझन असा म्हणून आपण आंबो घातलो, पण नाहीतर वेळ नाहीतर तोतापुरी आंबो एक आणलो आणि आपल्या घरी तर करून त्याची पण होते ना. आणि ह्याच्यात पण आहे जो मिळता बघ आंब्याचं पल्प मिळतं ना, रस तो नाही. तो नाही तो घातलं तर जमात जमत ना. फक्त या आटूसाठी वेळ लागतो. आटूसाठी वेळ लागतो पण कलर इतको नाही उचलो. कसा मशीन मध्ये घातलेला असता ना पातळ असता तो. आणि ह्या कसा डायरेक्ट आपण आंबो घातला तो पातळ असता. हो आता सुकत येईल ना. अजून येऊन तू पाणी नाही तर कसं येईल. पहिल्यांदा तुम्ही किती भरपूर नारळाची करायचं ना तू. होत येईल ना. अजून होक आहे ना. अजून घट्ट म्हणजे एकदम अजून घट होक गोळ भाकरीच्या पिठासारो. किती वेळ झालो अजून? आता झाली ना 15 मिनिटं. तू अर्धो तास दिलंय मी चांगलं आहे ना. कुठं तिला आता जाऊन द्यायचं पगळून घालायचं तसा सगळा एक जीव होऊन हे होऊन ते गोळ झालं का मग ह्याच्यासारखे काजू बर्फीसारखे होतात करायची बघ. काजू बर्फी आहे. तू काजू घालून पण केलंच काय की कधी? नाही बाय उगाच काय सांगणार. आयन केल्यानं तास सांगते नाही विचारतोय मी. काय करून बघू खोया. ह्याची कापा दिलंय आणि सांगलंय टाक असं करा आणि तुमच्या पण पोरग्यान घाला. दुकानात नेऊन त्या 4 कापा दिलंय मी केलं एकदा इकडे आणू डब्यातून घेऊन येईल आणि कणकवले कमी कर रे घ्या तुझ्या हातात मी उडतो करीन खेळ. आई होय तू आता गोळ होईल ना. वेलची टाकते जराची चिमूटभर वेलची घालायची. चिमूटभर ती वासाक फक्त. वा आंबो वेलची याचा मस्त सुवास सुटलेला दरवळत अक्षरशः. काढू आता. काढ बघूया गॅस बंद करू. गॅस बंद कर. आता लावूया काय का तूप. पोळपाटात तूप लावून घ्यायचा आणि थापायची. व्हायचं घेऊन त्याची ह्या करूया ती वडे पाडू घ्या. घे भांडा घेता एक जरासं टाक. मागे पण आहे दाखवल्या तुम्ही कशी त्याची वडी पाडायची ती. आई लाटणी फिरवू होई काय? होय होय ती घे लाटणीची बसाई ठेवली. मी फिरवू. हां फिरवूया ती. बघा लाटणीन त्याका एक समान करून घ्यायचा. आपल्याला केवढी जाड वही तेवढी ना. फॅन लाव आता सुपाने. तुपाचा हात लावून थापट होईल ना अशी. रंग पण अगदी आहे आंब्यासारखंच दिलो पिवळं धम्मक. आहे अगदी पातळ वाया काय नको पात हा नको एवढी बस ना. हेच का सुरी घे सुपाने जरा. आणि आधी हा नाही करायचं ना.
सुकल्याशिवाय कापायचं की आधी कापू काय करू? नको सुका नाही जरा सुकली आता सुकतली भावा पंप चालू केला ना होय याचं आई आता ह्या करून घेऊ, कापू घेऊ. हा कापून घे पाटावर नाही तर लाकडाच्या यावर घातल्या तर पटकन सुकता. म्हणजे आपल्या लाकडी पाटावर. लाकडी पाटावर किंवा पळपट पण लाकडीच असत अगोदर आमचे. हे बघा चून कापाई आंबो घालून आता दिसतानाच ती एवढी मस्त दिसतात. आता ह्याच्या पडत आहेत चांगल्या वड्या आणि चवीक ती एक नंबर झालीच असतली. तर तसे आपण त्याचे तुकडे पाडून घेऊया आणि मग हे खाऊ घेऊया आपण ते. हे बघायचे घेतो खाणारा माझा एक लहान लहान नाही दे योगेश दे तिकडे. हे ताट होता कसं असा कापू हा तिरकोस काप शंकरपाळी काप. आणि हे सुकायला हवी ना. होय होय तर ही पण एक जुनी रेसिपी असं आहे. एकदम जुनी अगोदरच्या काळात काय नसा माघार नेमका व्याज देवतं नारळ फोडलो पटकन चून कापा पटकन केली केली वेलची खायची नाही काय खायचा साखर घातली नाही खोबरा घातला नाही दिली करून. हे बघा झाली आहे बघ सुकली. है ना हा, लय सुकट ठेवायला मी सुकट अशी उलटी ठेव उलटी. तर ही तुम्ही करून बघा. चून कापा आंबो घातलेली. खायच्या. तर ही बघा चून कापा म्हणजे आंबो घातलेली कापा झालेली आहेत खोबऱ्याची. आहे ती केल्यान ती तुम्ही नक्की करून बघा आणि खावा आणि सांगा आमका कशी खावा करा आणि खावा. वय खाऊन बघ कसा झालं सांग चव प्रेक्षकांका. हा मी बरोबर आहे काय घे. कशी आल्यात गे एकदम मस्त खमंग माझ्या हाताशी हाताने भरवल्यावर आणखीन गोड ना. आणखीच जवळ माझ्या नातीन बरोबर बरोबर. तर बघा तुम्ही पण करून बघावी ती चून कापा आणि आमका कळवा कशी झाली ती. मी पण आता खाऊन बघतोय आधी माझ्या तोंडात पाणी सुटता व्हिडिओ बनवतानाच.